या ठिकाणी उपस्थित असलेल्या संसदेच्या माजी सदस्या रूपाताई निलंगेकर, माजी खासदार गोपाळराव पाटील जयनंदराव वाघमारे, व्यासपीठावरचे विधिमंडळाचे सगळे आजी आणि माजी सन्माननीय सभासद, शेजारच्या जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते डॉक्टर पद्मसिंह पाटील, ज्या संघटनेच्या वतीनं दुष्काळमुक्त करण्याच्या समाजाचा निर्धार केलाय, त्या संघटनेचे प्रमुख शांतीलाल गुप्ता, व्यासपीठाचे सगळे मान्यवर, भारतीय जैन संघटनेला या कामासाठी आर्थिक आणि अन्य भर फुलवण्याचे सगळे नाते मिळले आणि उपस्थित सहकारी बनले. आजचा दिवस या ठिकाणी निर्धार समारंभ म्हणून बीजेच्या वतीने साजरा करतो. 25 वर्षाच्या पूर्वी एक मोठ संकट आपल्यावर आलं. त्या संकटातून बाहेर आपण पडलो, आत्मविश्वास वाढवला आणि अशा संकटातून बाहेर पडण्याच्यासाठी काय केलं पाहिजे या संबंधीची देशाची नीती ठरवण्याचं काम हे लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यांनी केलं, अधिकाऱ्यांनी केलं, कार्यकर्त्यांनी केलं, सगळ्या शासकीय यंत्रणा कामाला लागली, स्वयंसेवी संस्था कामाला लागल्या, म्हणून ते सगळं काम होऊ शकत. आठवतोय तो दिवस, गणपती विसर्जनाचा दिवस, शेवटचा दिवस होता आणि सदांचा गृहमंत्री जो असतो त्याला राज्यातला शेवटचा गणपती जोपर्यंत विसर्जित होत नाही तोपर्यंत त्याला झोप नसते. आणि त्या रात्री मी सगळ्या जिल्ह्याच्या कलेक्टरांच्या एसपीशी संपर्क चालू होतो. माझ्या कामावर माहिती आली की परभणीला काहीतरी सध्याच्या झाला आणि गणपतीची मिरवणूक थांबवली. सगळ्याच पक्षाच्या प्रमुख लोकांशी बोलणं केलं. 3:30 वाजता तिथला गणपती विसर्जित केला आणि गणपती विसर्जित केल्याच्या नंतर मी वर्षा बंगल्यावर विश्रांतीसाठी आलो आणि 4:00 च्या सुमाराला माझ्या खोलीच्या सगळ्या खिडक्या आहेत त्या अशा हल्ल्या. माझ्या लक्षात आलं की हे भूकंपासारखं काहीतरी दिसत. महाराष्ट्रामध्ये भूकंप म्हटलं की कळणार आणि मग लगेच मी फोन उचलला आणि कळणार आपल्या भूकंपाच्या मुद्द्याची माहिती घेणार केंद्र त्याच्याशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं की आमच्याकडे काही नाही पण याचं इफी सेंटर केंद्रबिंदू हा किरारी आहे लातूर जिल्ह्यात आणि किरारी हे समजल्याच्या नंतर तातडीने विलासरावजी देशमुख, पदमसिंग पाटील हे दोन पालकमंत्री
याला सांगितलं की आपल्याला निघायचं विमान तयार ठेवायला सांगितलं आणि 7:15 आम्ही लोक रातूरला पोहोचलो आणि खेळाडीला गेल्याच्या नंतर कळलं की सगळी घर उद्ध्वस्त झाली खेळाचा सगळा पडला काही लोक जखमी झाले करतात रक्त वाहत आहे आणि त्याचं स्वरूप बघितल्याच्यानंतर हे इथं काही सीमित नाही असं दिसतंय म्हणून आजूबाजूच्या सुद्धा भागामध्ये माहिती दिली चाचणीने अनेक उपाययोजना केल्या मगाशी या ठिकाणी सुरुवातीला बोलले प्रवीण परदेशी ते इथं जिल्हाधिकारी होते उस्मानाबादला त्यांचं नाव आठवत नाही पण पवार म्हणून जिल्हाधिकारी होते आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना संपर्क साधल्याच्या नंतर त्यांच्याकडे माहिती मिळाली की हा फार मोठा भूकंप आहे आणि तो भूकंपातलं पहिलं काम जे जखमी आहे लोक आहेत त्याला बाहेर काढणं आजूबाजूच्या जिल्ह्यातले